कॅफे। आमच्याकडे विविध प्रकारचे केक्स ऑर्डर प्रमाणे बनवून मिळतील। आमचा पत्ता देवगड एसटी स्टँड समोर, देवगड। प्रोप्रायटर शीतल कदम, 9422580585। तर आजच आम्हाला ऑर्डर द्या आणि तुमच्या आवडीचे केक घरी घेऊन जा। थांबलेल्या डंपरला मागून कारची जोरदार धडक बसल्यानं झालेल्या अपघातात ओरोस येथील 5 युवक गंभीर जखमी झालेत। हा अपघात आज पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास मुंबई गोवा महामार्गावर धारगळ येथे घडलाय। ही धडक इतकी जबरदस्त होती की यातील जखमी हिमांशु व रौनक देसाई हे दोघे पत्र्यात अडकलेत। त्या दोघांना फायर ब्रिगेडच्या पथकानं त्यांच्याकडे असलेल्या गाडीच्या सहाय्यानं बाहेर काढले, तर यात सागर, विक्रम आणि तन्मय खानोलकर हे तिघे गंभीर जखमी झालेत। त्या 5ही जणांना अधिक उपचारासाठी म्हापसा रुग्णालयात दाखल करण्यात आले। ब्युरो न्यूज, कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।